नमस्कार मित्रांनो, मी अक्षय नेरुरकर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मालवणी विरण बाजार। पुन्हा एकदा नवीन आपल्या समोर शेतीची व्हिडिओ येतील। या तर तरवेची व्हिडिओ होती, म्हणजे चिखलात उतराचा आपल्याक। तर माझ्या मित्राची शेती आहे सूरजची, तर तिकडे आपल्याक जाऊचा। तिकडे गेल्यानंतर मी तुमका दाखवते ती व्हिडिओ कशी आहे ती। 2 दिवसापूर्वी ह्यो समोरचा जो माळरान आहे ना, त्या ठिकाणी मी टिलर धरलेले, म्हणजे तो जो पॉवर विडर असताना तो मी धरलेला आहे। पहिल्यांदाच एक्सपिरियन्स होतो माझा तो धरूचो। तर थोडेसे हात दुखाक लागले माझे, म्हणजे निदान लक्षात येतं की शेतकऱ्यांका किती त्रास होत असतील काय, ह्या सगळ्याचं निदान तेवढं अनुभव तरी आपल्याक मिळता। तर त्याच्यासाठी मी एक कोपरो नांगरलं आहे, फक्त एकच कोपरो नांगरलं आहे, पण थोडासा बरा वाटला। तर आत्ता माका परत एकदा एक अनुभव म्हणून तिकडे जाऊचा आणि बघूचा नक्की कशी शेती केली जातात, ती चिखलातली शेती जी असते ती तरवेची वगैरे असते ती। तर आपण आता तिकडे जाऊया, आपल्या मंदिराच्या समोर जाऊचा। मी फोन करून विचारले ते का तो मंदिराच्या समोर आहे। मी तुमका तिकडे गेल्यानंतर तिकडचं लोकेशन दाखवते आणि शेती कशी करतात ती दाखवते। तर व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पूर्ण बघा आणि जर आवडलं तर नक्की लाईक करा। आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा। चला तर व्हिडिओ आपण सुरुवात करूया। हे आपल्या समोर दिसतात आपलं नारायण मंदिर आहे आणि त्याच्या बरोबर मागच्या साईड हे बघा, इकडे शेती करतात आपले। बघूया सूरज नक्की काय करता तो। या मस्तपैकी एकदम स्वच्छ पाणी बघा, पाटाचं पाणी येतं या, तर पिऊक वापरलं जातं। एकदम काचीसारखे आहे पाणी। सूरज आपलं पाणी हाणूकच गेलेलो। काय झाला, पाणी गावला ना? हा, म्हणजे अधिक व्हाया होता। समोर नाही आता पाटाचं पाणी ना, त्या कोपऱ्यात सोडतात खाली। कोपरो पूर्ण भरल्याशिवाय नाही ना हे करू शकत। तो टिलर चालू केला ना, आता बघूया नक्की काय करता तो। बहुतेक या कोपऱ्यात पाणी बस झाला असतं, त्याच्यामुळे तिकडे त्यांनी दुसऱ्या कोपऱ्यात सोडलं ना आता पाणी। त्या कोपऱ्यात बस झाला। पुढच्या कोपऱ्यात या कसं घेऊन जातात ते बघा पाणी। आता पुढच्या कोपऱ्यात नेतात तिकडे।
हे बघा, हे तरव असं काढलं जातं अगोदर आणि असे पेंडी करून ठेवले जातं. ते बघा, ही जी पेंडी दिसता ना तुमका ती करून ठेवली जाता. आकडे पण ठेवले हे बघा पेंडी आहे. हे तरव काढून ठेवलेलं जो आता आपण तिकडे लावलो ना मगाशी, तो असं तरव काढून ठेवलेलं असतं, तोच नेऊन तिकडे लावतात. हे आपल्या समोर दिसतं तर पावग्याचा जो होता. बैल मारू घेतात. ओरिजिनल शेतकरी या पुष्पा. आता बघताय काय करता तो तकडे दुसऱ्या एक जात आता बघा. पाणी भरपूर इला वाटतं. आवाज बघ कसलो येता तो. खाली काय झाला? नांगरुकत नाही अजून. गेल्या वर्षी मी इलेले ते हयतरव लावत होते आणि आता एका बैलाक उजू करूचा, त्याच्यामुळे दुसरं बैल म्हणजे पाडो आणूक गेलेत. ह्या जोत जुना ना. किती वर्ष झाली ह्या बैलांका? 10 वर्ष झाली. जमीन बघा कशी मस्त आधी. ह्यो गोवर टाकलेलो आहे खतासाठीच ना. अगोदर टाकूचं लागतं ह्यो. मग ह्याच्यात आता पाणी खैसून आणतलस तू? इंजिन लावून. तो पाठ हकडे नाही आहे ना. हां, म्हणजे ह्या कोपऱ्यांका आता इंजिन लावून पाणी सोडू का? ओके. किती कोपरे झाले काढून? हा नाही बंद खायचो फक्त एवढंच. आणि थया तो कोणचो पावग्याचो. जेवलास तरी दुपारी? कसं काढतात जरा दाखव तरी माका. हा काढ ते सुकत पाणी नाही. सुकत ओढीच आहे. पाणी नसलं तरी चालता ना. मग ह्यो नेऊन आता पाण्यात ठेवतलास? व्हाळात काय होय कोपऱ्यात? उद्या आता एकादशी आहे ना. परवा उद्या नाही, उद्या एकादशी आहे. परवा उद्या एकादशी असल्यामुळे सगळे शेतकरी आता लावणार. पाणी नाही बंद. लावणार असते आता. एक दिवस सुट्टी बैलांका पण आणि जमिनीक पण. माणसांका सुट्टी नाही. तिकडे नवीन पाड्याक आणल्याने आणि उजू करतात. पाहूया दमलं काय? येऊ का धरू? शेतकऱ्यांची चहा इली आता. बाळा का चहा घेऊन इलेत आणि हे का ना जातो म्हणतात. जातो मगाशी मी तुमका सांगितलेलं आहे की टिलर लावल्यानंतर जो गुटो या करतात ना, तो गुटो नसतो तो ॲक्च्युली. हे जातो हे नांगरून झाल्याच्या नंतर हे जातो लावतात आणि प्लेन करून घेतात सगळी जमीन. तेव्हा पक्षी कसे ते दाणे टिपतात. शिकलात त्यांना काय माहिती काय माहिती. मित्रांनो, पावसाक तर आत्ताच सुरुवात झाली आहे आणि शेतीचे व्हिडिओ तर तुमका अजून खूप बघूक मिळतले आहेत, कारण पावसाळा अजून भरपूर लांबपर्यंत. तर व्हिडिओ को तुमका आत्ताची तरव्याची व्हिडिओ तुमका कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडली तुमका तर लाईक करा आणि शेअर करा सगळीकडे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.